अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्राला कितपत ज्ञात आहे, नसेल तर तो कोणता, हा प्रश्न आहे। याला कारण म्हणजे काही अभ्यासकांनी शंभूराजांची मांडलेली प्रतिमा ते कसे चुकीचे होते, अविचारी होते, हे अनेकदा इतिहासातून मांडलं गेलं आहे। राजांचा करारी बाणा, संस्कृत भाषेवरील प्रभुत्व, लहान वयात लिहिलेला बुधभूषण ग्रंथ, अष्टप्रधान मंडळात काहींना हत्तीच्या पायी दिलेली शिक्षा आणि छत्रपतींचे वारस अशी अनेक कारणे आहेत। काही अभ्यासकांनी बखरीचा ऐतिहासिक नोंदीचा संदर्भ घेत शंभूराजेंचा पराक्रम सांगणारा ज्वलंत इतिहास नाटक, सिनेमा, कथा, कादंबरीतून मांडलाय। यातच काल 14 फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित शावा चित्रपट देशभरातील सिनेमागृहात प्रदर्शित झाला असून याला तुफान प्रतिसाद मिळतोय। पाहूयात। या चित्रपटातून स्वराज्याच्या धाकल्या धान्यांचा ज्वलंत इतिहास मांडला गेला आहे। त्यामुळे अनेक दशकं झाकला गेलेला संभाजी राजांचा इतिहास आता देशाला नव्हे तर जगाला ज्ञात होणार आहे। हा चित्रपट लेखक शिवाजी सावंत यांच्या शावा या कादंबरीचं रूपांतर आहे। चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं आहे। अभिनेता विकी कौशलनं यात संभाजी राजांची भूमिका बजावली आहे। त्यांच्या अभिनयातील मेहनत आणि समर्पण चित्रपट पाहताना स्पष्ट दिसून येते। देशभरातून चांगला प्रतिसाद सिनेमाला मिळत आहे। यात अभिनेत्री रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाईच्या केलेल्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे। अक्षय खन्नाने औरंगजेबची भूमिका तितक्या ताकदीनं साकारली। रहमान, वैशाली सामंत यांचे संगीत, पार्श्वसंगीत चित्रपटाची एक वेगळी बाजू उलगडते। मराठमोळा अभिनेता संतोष जुवेकरनं रयाजीची भूमिका साकारली आहे। नीलकांती पाटेकरनं धाराउतर, शुभंकर एकबोटेनं धनाजी भूमिका साकारली आहे। सारंग साठे, गणोजी शिर्के, सुव्रत जोशीनं कान्होजीची भूमिका साकारली आहे। मनोज कोल्हटकर, आस्ताद काळे आदींसह अनेक मराठमोळी मंडळी या सिनेमात आहेत। संभाजीराजे 2 वर्षांचे असताना त्यांच्या आई सईबाई यांचा बाळंतपणानंतरच्या आजारपणात मृत्यू झाला होता। मातृसुख त्यांच्या नशिबी नव्हतं। धाराऊनं राजाला वाढवलं। या सिनेमात मातृप्रेमावर अतिशय उत्तमरित्या प्रकाशझोत टाकलाय। सावत्राई, सोयराबाई आणि शिवाजी महाराजांच्या पश्चातील राजकारण या सिनेमात दाखवलंय। शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावरील घटनांना आलेला कमालीचा वेग, राजाराम महाराजांना गादीवर बसवण्यासाठीचे प्रयत्न दाखवले। सोयराबाईनं राजाराम महाराजांप्रती असणारं पुत्रप्रेम दाखवलंय। शंभूराजांचा चित्रित केलेला एक सीन त्यांच्या नशिबी नसलेल्या मातृप्रेमाची उणीव दाखवणारा, पण सोयराबाईंच्या पुत्रप्रेमाचं कौतुक करणार आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचं बोलणारे बालपणातील संभाजीराजे दाखवले गेले आहेत। मासाहेब, आबासाहेब अशा हाका देणारे हे सीन प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणार आहेत। मासाहेबांना कसं ओळखू हा चित्रपटातील शेवटही तसंच डोळ्यात अश्रू आणणार आहे। सरते शेवटी न बघवणारा असा सीन प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणतोच। अकबराला संरक्षण देत आलमगीर बादशाह औरंगजेबाला ठार करायचं या दृष्टीने शंभूराजे आक्रमण करणार होते। त्यासाठी मुघलांना बेसावत ठेवत आपल्या महत्त्वाच्या सरदारांना शंभूराजेंनी बैठकीसाठी कोकणात बोलावलं। संगमेश्वर सरदेसाई वाड्यात राजे आणि काही सरदार होते। यातच वतनासाठी फितूर झालेले महाराजांचे सख्खे मेवणे गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के आणि औरंगजेबांचा सरदार मुकरब खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला। मराठ्यात आणि शत्रू सैन्यात चकमक झाली। 5000 मुघल सैन्यापुढे मराठ्याचे 150 मावळे प्राणपणाने लढले। पळून न जाता शंभूराजेंसह मावळ्यांनी गनिमांना ठेचत शत्रू सैन्य ठार केलं। मात्र हजारोंच्या संख्येनं कैद करण्यासाठी आलेल्या शत्रूनं अखेर संभाजीराजांना जिवंत पकडलं, साखळदंडानं बांधून ठेवलं। स्वकीयांच्या फितुरीमुळे छत्रपती संभाजीराजे व कवी कलश औरंगजेबाच्या तावडीत सापडले। यानंतर औरंगजेबानं त्यांना तब्बल 40 दिवस मरणयातना दिल्या। कातडी सोडली, डोळे फोडले, जीभ कापली, जखमांवरती मीठ चोळलं। असंख्य यातना संभाजीराजेंनी सहन केल्या, पण मुखातून एक शब्दही निघाला नाही। शेवटी धर्मांतर करण्यासाठी औरंगजेबानं राजांवरती दबाव टाकला। मात्र शेवटपर्यंत संभाजीराजेंनी स्वराज्य आणि धर्माप्रती असलेली आपली निष्ठा सोडली नाही। यामध्ये औरंगजेब संभाजीराजेंना आवाहन करतो, बस तुम्हें अपना धर्म बदलना है। यावर शंभूराजेंचं उत्तर येते, हमसे हाथ मिलाओ, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी नहीं बदलना पडेगा। या एका वाक्यातून खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे। शूरवीर अशा धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंना अखेर 11 मार्च 1689 रोजी वीरमरण आलं। हा चित्रपट संपताच काही सेकंद चित्रपटगृह सुन्न होतं। स्मशान शांतता पसरते, पण मागून प्रेक्षकातून एकच आवाज येतो, छत्रपती संभाजी महाराज की जय, आणि प्रेक्षकांच्या अंगावर शहारे उभे राहतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।